नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे। आज आपण अतिशय झटपट तयार होणारा असा नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत। अगदी 5 ते 10 मिनिटात तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता। अगदी वेळेवर सकाळच्या घाई गडबडीत सुद्धा तुम्ही आरामात हा 5 ते 10 मिनिटात तयार करू शकतात। यासोबत आपल्याला कुठलीही वेगळी चटणी बनवावी लागत नाही। फक्त आपण हे मस्त असे मऊ लुसलुशीत जाळीदार धिरडे बनवणार आहोत। आपण हे सॉस बरोबर खाऊ शकतो किंवा असेचही खाल्ले तरीही अतिशय भन्नाट लागतात। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया। नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे। त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या। रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा। सर्वप्रथम आपण आता धिरड्यांसाठीचं जे पीठ आहे ते तयार करून घेणार आहोत। तर एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये घरातल्या एका वाटीने मोजून बरोबर पाऊण वाटी एवढा मी बारीक रवा घेतलेला आहे। जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा। त्यानंतर सेम वाटीने आपल्याला इथे घ्यायचं आहे बेसन पीठ, म्हणजे पाऊण वाटी रवा आणि पाऊण वाटी बेसन पीठ असं आपण हे प्रमाण घेतलेलं आहे। आता हे आपण छान एकजीव करून घेऊया आणि याचं मस्त असं पातळ मिश्रण तयार करून घेऊया। तर आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि मस्त असं पातळ मिश्रण याचं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। मिश्रण भिजवताना फक्त आपल्याला एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे, यामध्ये कुठल्याही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे। अशा पद्धतीने आपल्याला हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर विस्करच्या मदतीने मी छान असं व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे। अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे। आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि 5 मिनिटं आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे, कारण यामध्ये रवा घातलेला असल्यामुळे हा 5 मिनिटांनंतर छान व्यवस्थित असा भिजून येईल। त्यासाठी 5 मिनिटं मिश्रण आपल्याला रेस्ट करत ठेवायचं आहे। तर मिश्रण काहीसं घट्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता। तर 1 ते 1.5 मिनिट आपण हे मिश्रण छान असं हलकं करून घेऊया। अशा पद्धतीने हलकं करून घेतल्यामुळे आपल्या धिरड्यांना मस्त अशी जाळी पडेल आणि मऊ लुसलुशीत तयार होईल। यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर घालण्याची अजिबात आवश्यकता नाही। त्यानंतर या मिश्रणामध्ये आपण तडका घालणार आहोत। तर त्यासाठी तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे। त्यात जिरं मोहरी घातलं, 2 ते 3 हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे। त्यासोबतच पाव चमचा हिंग घालून घेऊया आणि बारीक कापलेला कढीपत्तासुद्धा घालून घेऊया। जर लहान मुलांना हा टिफिनमध्ये जर तुम्ही देणार असाल तर मिरची तुम्ही स्किप करू शकता, किंवा मिरचीचं जे प्रमाण आहे हे थोडंफार तुम्ही कमी करू शकता, किंवा ह्या हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर किंवा चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकता, त्याचंही प्रमाण तुम्ही कमी ठेवू शकता। आता ही फोडणी आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आहे आणि छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे। आता हे जे मिश्रण आहे हे बरंचसं घट्ट आहे, आपल्याला एवढं घट्ट मिश्रण ठेवायचं नाही। तर यामध्ये आपल्याला अजून पाण्याची आवश्यकता लागणार नाही। फोडणी व्यवस्थित मिक्स केल्याच्यानंतर आपण यामध्ये थोडं अजून पाणी ॲड करणार आहोत, कारण याचे आपल्याला धिरडे बनवायचे आहे। त्यासाठी या मिश्रणामध्ये आपल्याला अजून थोडंसं पाणी ॲड करावे लागणार आहे। त्यापूर्वी यामध्ये मी काही भाज्या घालणार आहे, कारण लहान मुलं भाज्या हे खात नाही। तर त्यासाठी आपण ह्या मिश्रणामध्ये काही भाज्या घालणार आहोत। तर साधारणतः 1-1, 2-2 चमचेभर ह्या भाज्या घातलेल्या आहे। कांदा घातलेला आहे, टोमॅटो, गाजर आणि कोथिंबीर घातलेली आहे। आता ह्या ज्या सर्व भाज्या आहे यांचे जे प्रमाण आहे हे थोडंफार कमी किंवा जास्त ठेवू शकता, किंवा तुम्हाला तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये टाकायच्या असेल तर त्यासुद्धा तुम्ही टाकू शकता। त्यानंतर यामध्ये पाव चमचाभर मी ओवा टाकत आहे, कारण यामध्ये बेसन पीठ वापरलेलं असल्यामुळे त्यामध्ये ओवा नक्की घालावा, कारण त्याने चवसुद्धा छान लागते। त्यासोबतच चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सर्व भाज्या पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता लागल तसं पाणी घालून याचं पातळ मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। ज्या पद्धतीने आपण घावणे किंवा धिरडे बनवतो अगदी त्याच पद्धतीचं हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। भाज्या छान व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर यामध्ये आता मी थोडं थोडं पाणी टाकत आहे, अगदी एकदाच टाकू नका। तर अंदाज घेत घेत यामध्ये तुम्ही पाणी ॲड करा। तर यामध्ये मी फक्त रवा आणि बेसन पीठ वापरलेलं आहे। तर या बेसन पिठाऐवजी तुम्हाला जर ज्वारीचं पीठ घालायचं असेल किंवा तांदळाचं पीठ घालायचं आहे तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता। तुमच्या आवडीचं पीठ तुम्ही यामध्ये टाकू शकता। तर मी फक्त बेसन पीठ आणि रवा वापरून हे धिरडे बनवणार आहे। तर मस्त अशी झटपट हे तयार होतात, आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही किंवा वेगळी अशी चटणीसुद्धा आपल्याला करावी लागत नाही। तर आता या पद्धतीचं जे मिश्रण आहे आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता। अगदी जास्त घट्टही ठेवायचं नाही किंवा पातळही ठेवायचं नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे जे मिश्रण आहे हे तयार करून घ्यायचं आहे। तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती कशा पद्धतीची आहे। जर जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडं थोडं पाणी यामध्ये ॲडजस्ट करू शकता। त्यानंतर इथे मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, तवा छान कडकडीत गरम करून घेतलेला आहे। चमचाभर तेल टाकलं, त्यावरती आता माझ्याकडे एक फुलपात्र आहे, त्याने मी आता हे जे मिश्रण आहे हे पसरवून घेणार आहे।
तर हे धिरडं टाकत असताना आपल्याला सर्वात अगोदर कढीच्या बाजूंनी सुरुवात करायची आहे आणि सर्वात शेवटी मध्ये टाकायचं आहे, कारण मध्ये जो तवा आहे हा लवकर तापतो आणि कडेने थोडासा उशिराने तापतो. त्यासाठी सुरुवात आपल्याला कडेने करायचं आहे आणि एंड आपल्याला मध्ये करायचं आहे. त्यानंतर वरची बाजू पूर्णपणे कोरडी झाल्याच्या नंतरच आपल्याला हे पलटवायचं आहे. पलटवल्याच्यानंतर खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला मस्त असा खमंग हे जे धिरडं आहे ते छान भाजून घ्यायचं आहे. वरतून सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊया. तर तेलाऐवजी तुम्हाला जर बटर वापरायचं असेल तर बटरसुद्धा वापरू शकता. तर छान असं खमंग मंद गॅसवरती आपण हे भाजून घेऊया. दोन्ही साईड छान भाजल्या गेल्या की लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजू छान मस्त अशा खमंग भाजल्या गेलेल्या आहे. आता हे काढून घेऊया आणि सेम पद्धतीने मी तुम्हाला अजून एक धिरडं बनवून दाखवणार आहे. पुन्हा एकदा चमचाभर तेल टाकून घेऊया आणि पॅन आपल्याला आता हा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. गॅस मोठा ठेवायचा. पॅन व्यवस्थित तापला गेला की आपले जे धिरडे आहे मस्त असे जाळीदार तयार होतात. जाळी छान पडते यासाठी जेव्हा आपण मिश्रण पॅनवरती टाकू तेव्हा गॅस मोठा ठेवायचा आहे आणि मिश्रण टाकून झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला मंद ते मध्यम ठेवायचं आहे. वरची बाजू पूर्णपणे सुकू द्यायची. थोडंसं वरतूनसुद्धा तेल लावून घ्यायचं आहे आणि वरची बाजू सुकल्याच्या नंतर आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे. अगदी पटापट होतात. भाजायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. तुम्ही बघता क्षणी बनवायला घ्याल. रेसिपी बघत बघत जर इथपर्यंत आलाच असाल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर सर्व धिरडे माझे आता बनवून झालेले आहे. साधारणतः 4 ते 5 जणांचा नाश्ता आपण जेवढं प्रमाण घेतलेलं होतं तेवढ्या प्रमाणामध्ये तयार झालेला आहे. तर अतिशय मस्त असे खमंग आणि खुसखुशीत मऊ लुसलुशीत जाळीदार हे आपले धिरडे तयार झालेले आहे. अजिबात जास्त वेळसुद्धा लागलेला नाही. अगदी 5 ते 10 मिनटात वेळेवर सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीत जर नाश्ता बनवायला वेळ नसेल तर ह्या पद्धतीचा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. या धिरड्यांसोबत आपल्याला अजिबात कुठल्या चटणीची आवश्यकता लागत नाही, कारण यामध्ये आपण फोडणी घातलेली आहे आणि बऱ्याचशा भाज्यासुद्धा वापरलेल्या आहेत. त्यामुळे कुठल्या चटणीची सुद्धा आवश्यकता नाही. जर खायचीच असेल तर तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा दह्यासोबत किंवा सॉससोबत किंवा लोणच्यासोबतसुद्धा हे जे धिरडे आहे हे खाऊ शकता किंवा असेचही खाल्ले तरीही छान लागतात. तर एकदा तरी नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.